Hello, good morning student. Okay, in today's video lecture, the next standard form is slope-intercept form. Okay, आपण standard equation of lines learn करत होतो, त्यामध्ये next point is the slope-intercept form. Okay, या ठिकाणी लक्ष द्या. The equation of line having slope small m and which makes intercept c on the y-axis. म्हणजेच काय, एखाद्या लाईनचा स्लोप तुम्हाला प्रोव्हाइड केला असेल आणि एक प्रकारे त्याचा इंटरसेप्ट, एक इंटरसेप्ट आणि तो इंटरसेप्ट असेल वाय ॲक्सिसवरती, म्हणजेच काय वाय इंटरसेप्ट दिलेला असेल. म्हणजे एखाद्या लाईनचा स्लोप स्मॉल एम आणि वाय इंटरसेप्ट हा स्मॉल सी दिला असेल तर त्या लाईनचं इक्वेशन आपल्याला अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं किंवा दॅट इक्वेशन इज नथिंग बट द वाय इज इक्वल्स टू एम एक्स प्लस सी, हे आपल्याला प्रूव्ह करायचं असणार आहे. ओके, तर त्यासाठी आपण प्रूफमध्ये असं सपोज करणार की लेटस सपोज दॅट डायग्रामॅटिकली घेऊ आपण त्याला. लेटस सपोज दॅट कॅपिटल एल इज एनी लाईन विच पासेस थ्रू द पॉईंट कॅपिटल ए ऑफ 0, c. ओके, अँड दॅट स्मॉल c इज नथिंग बट दिस y इंटरसेप्ट. ओके, और y इंटरसेप्ट of that line. Okay, means L is the line which passes through the point capital A of 0, c and P is any point which is other than the point capital A. Okay, A पेक्षा तो एखादा वेगळा पॉईंट असेल, P हा पॉईंट. ओके, तर त्या P जो पॉईंट आलेला आहे त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट आपण x आणि y घेत असतो. ओके, तर आता या ठिकाणी जर विचार केला तर या L लाईनचा आपल्याला स्लोप दिलेला आहे आणि ही जी लाईन एल असणार आहे, दिस इज द लाईन सेगमेंट विच जॉईन्स दिस टू पॉइंट, दॅट इज द ए पी. ओके, देअरफॉर बाय युझिंग द फॉर्म्युला फॉर स्लोप वी कॅन राईट द इक्वेशन ऑफ लाईन एल. ओके, तर त्या लाईन एलचं इक्वेशन आपण लिहू शकतो कारण ही लाईनसुद्धा काय करते, या दोन पॉईंट ए पीला जॉईन्स करते. मग आता ऑलरेडी जर विचार केला तर स्लोप ऑफ लाईन एल आपल्याला दिलेला आहे, दॅट इज नथिंग बट द स्मॉल एम. आणि दुसऱ्या पद्धतीने आपण स्लोप कॅल्क्युलेट करू शकतो, दॅट लाईन ए पी. ओके, कारण काय, ही जी लाईन एल आलेली आहे ही लाईन या ए पीला जॉईन्स करते. ओके, देअरफॉर फर्स्ट ऑफ ऑल वी राईट हियर कॅपिटल ए ऑफ 0, c इज नथिंग बट द वन पॉईंट. मी डायरेक्टली फक्त प्रूफच घेतो आता या ठिकाणी, थेरॉटिकल पार्ट काही मी लिहिणार नाही आहे. ओके, आफ्टर दॅट पी ऑफ एक्स कॉमा वाय इज एनी पॉईंट ऑन दॅट लाईन. ऑल्सो काय गिवन आहे आपल्याला की स्लोप ऑफ लाईन एल सुद्धा सांगितलेलं आहे की स्लोप ऑफ लाईन एल इज इक्वल्स टू स्मॉल एम. ओके, ही सगळ्या माहिती आपल्याला दिलेली आहे. ओके, देअरफॉर व्हॉट वी कॅन से दॅट द स्लोप ऑफ लाईन एल ओके इज इक्वल्स टू, का तर कारण हे स्लोप ऑफ लाईन एल आपण फाइंड आउट करू शकतो बिकॉज दिस लाईन एल जॉईन्स दिस टू पॉइंट्स दॅट इज ए अँड P. Okay, therefore by using the formula for slope that is y2 minus y1 upon x2 minus x1, या ठिकाणी y2 म्हणजेच आपण y घेणार आणि y1 म्हणजेच या ठिकाणी स्मॉल c घेणार. ओके, therefore it is y2 minus y1 means it is y minus c divided by x minus 0. ओके, आणि स्लोप ऑफ लाईन एल आपल्याला डिनोट करून दिलेला आहे स्मॉल एमने. तो प्रॉब्लेममध्ये तुम्हाला काहीतरी पर्टिक्युलर संख्या दिलेली असेल, देअरफॉर वी राईट हियर स्मॉल एम इज इक्वल्स टू वाय मायनस सी डिवायडेड बाय एक्स मायनस 0 म्हणजेच किती, एक्स. ओके, नाव वी ट्रान्सफर दिस एक्स ऑन अदर साइड, देअरफॉर इट गिव्स अस एम एक्स. ओके, अँड दिस इज वाय मायनस सी. Okay, and if we transfer again that c on right hand side, there it becomes plus, therefore it is y is equals to mx plus c is equals to y, means if we write here it can be written as y is equals to mx plus c, and this is the required equation of line having slope small m and y intercept which is given, that is plus c. ओके, म्हणजेच काय, एखाद्या वेळेस एखाद्या लाईनचा स्लोप आणि y इंटरसेप्ट दिला असेल तर त्या लाईनचं इक्वेशन तुम्हाला या पद्धतीने लिहायचं असतं, y is equals to small mx plus c. नाव द एक्झाम्पल ऑन स्लोप इंटरसेप्ट फॉर्म. ओके, क्वेश्चन या प्रकारे असतं, चेक करा. ऑब्टेन द इक्वेशन ऑफ ए लाईन हॅव्हिंग स्लोप 3 अँड विच मेक्स इंटरसेप्ट 4 ऑन दी वाय ॲक्सिस. म्हणजे एक प्रकारे स्ट्रेट फॉरवर्ड जर विचार केला तर एखाद्या लाईनचा तुम्हाला स्लोप दिलेला आहे आणि त्या लाईनचा एक वाय इंटरसेप्टसुद्धा दिलेला आहे. ओके, म्हणजेच काय, जर एखाद्या लाईनचा स्लोप आणि वाय इंटरसेप्ट दिला असेल तर त्या लाईनचं स्टँडर्ड इक्वेशन्स आपण अशा पद्धतीने सांगितलं होतं, इट इज नथिंग बट द वाय इज इक्वल्स टू एम एक्स प्लस सी. यामध्ये वाय आणि एक्स तर हे व्हेरिएबल्स असतात, बट एम अँड सी, m is nothing but the slope of that line and small c is nothing but the y intercept of that line. Okay, हे जर दोन नोन असतील तर by using the slope intercept form we can write the equation of that line. पण मग या ठिकाणी
सध्याची प्रॉब्लेम्स आलेला आहे आपल्याकडे, या प्रॉब्लेममध्ये ऑलरेडी आपल्याला स्लोप प्रोव्हाइड केलेला आहे. व्हॉट इज द स्लोप ऑफ द लाईन? स्लोप ऑफ द लाईन्स मीन्स m इज गिवन विच इज नथिंग बट द 3 and y-intercept. Okay, we call this as a y-intercept, and y-intercept is also written as small c, and that y-intercept is given, that is the 4. Okay, and therefore we obtain the equation of line having slope 3 and its y-intercept which is nothing but the 4 is given by that equation. Y is equals to, what is the value of m? Means slope is nothing but the 3, means y is equals to, it is 3 into x plus y-intercept is given, that is nothing but the 4, means y is equals to 3x plus 4. Okay, now we transfer this y on right hand side, then we get here that is 0 is equals to 3x plus y ट्रान्सफर केला होता आपण, तो मायनस y होईल and plus 4 remains as it is. Okay, 0 equals to 3x minus y plus 4. Okay, this is the equation of straight line. Now we have to transfer this 0 on right hand side, therefore we write here that is 3x minus y plus 4 is equals to 0 is the required equation of straight line. Next standard form is double intercept form. म्हणजेच काय या ठिकाणी लक्ष द्या की एखाद्या लाईनचा एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट जर प्रोव्हाइड केले असतील तर आपण त्या लाईनचं सुद्धा इक्वेशन्स लिहू शकतो. ओके, एक्स इंटरसेप्ट म्हणजेच काय की ही जी लाईन असते की त्या एक्स ॲक्सिसला ज्या पॉईंटमध्ये इंटरसेप्ट करते त्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट म्हणजेच काय, एक्स इंटरसेप्ट. म्हणजेच या ठिकाणी एक्स इंटरसेप्ट हा स्मॉल ए असेल आणि वाय इंटरसेप्ट म्हणजेच काय की जी लाईन एल वाय ॲक्सिसला ज्या पॉईंटमध्ये इंटरसेप्ट करते त्या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट म्हणजे वाय इंटरसेप्ट, मीन्स या ठिकाणी वाय इंटरसेप्ट हा स्मॉल बी असेल. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण स्टेटमेंट घेऊ. द इक्वेशन ऑफ लाईन हॅव्हिंग एक्स इंटरसेप्ट स्मॉल ए, म्हणजेच त्या लाईनचा एक्स इंटरसेप्ट हा स्मॉल ए असेल अँड वाय इंटरसेप्ट इज गिवन विच इज स्मॉल बी. ओके, अँड इट्स इक्वेशन इज ऑलवेज गिवन बाय दॅट इज एक्स बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल्स टू 1. या फॉर्ममध्ये आपल्याला डबल इंटरसेप्ट फॉर्म लिहायचा असतो किंवा स्टँडर्ड इक्वेशन हे डबल इंटरसेप्ट फॉर्ममध्ये अशा पद्धतीने तुम्हाला दिलेलं असेल. ओके, आफ्टर दॅट आता आपलं काय काम असणार आहे की वी हॅव टू फाइंड द इक्वेशन ऑफ दॅट लाईन एल. ओके, विच passes through these 2 points capital A and B, as well its intercepts are also given. X intercept is small a and y intercept is small b. Okay, या ठिकाणी आपण स्लोप ऑफ लाईन L कॅल्क्युलेट करताना आपण काय केलेलं आहे की ही जी लाईन L असणार ही या 3 पॉईंटमधून पास होते A, P अँड B. म्हणजेच आपण काय करू या ठिकाणी की स्लोप ऑफ लाईन L हा आपण 2 प्रकारे फाइंड आउट करू शकतो. मीन्स स्लोप ऑफ लाईन इज इक्वल्स टू स्लोप ऑफ लाईन AP. Similarly, slope of line L is nothing but the slope of line AB, because all these points lie along the line capital L, or we can say that these 3 points A, P, B are collinear, means 3 points are collinear. Therefore, we can say that the slope of AP equals to slope of AB. We can write here slope of line capital L equals to slope of AP. Okay, but we know that AP is a line segment which joins these 2 points, that is nothing but the P and A. Therefore, by using slope formula we can write the slope of AP. What is the slope of AP? Here we write here y2 minus y1 upon x2 minus x1, means it is y minus 0 upon x2 minus x1, means it is x minus of a. Okay, means we write here it is y upon x minus a is the slope of line AP or slope of line L. Okay, similarly the slope of line L also can be written as slope of the line segment AB. Okay, therefore by using again slope formula we can write here the slope of this line, that is b minus 0, okay, upon 0 minus a, b minus 0 upon 0 minus a. B minus 0 is b, 0 minus a is a, therefore this can be written as minus b upon a. Okay, means slope of line AB which is minus b by
ए. या पद्धतीने आपण स्लोप त्या ठिकाणी लिहू शकतो. आणि आता आपलं पहिलं काम असणार आहे की फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कन्वर्ट दिस in terms of this, because here this is the equation first and this is the equation first. We know that this is the slope of line L as well, this is also the slope of line L. Therefore we can equate these two equations, किंवा आपण त्यांना इक्वल घेऊ शकतो. म्हणजे समोर काय असेल, या ठिकाणी दोन्ही लाईन्स स्लोप ऑफ लाईन L आणि स्लोप ऑफ लाईन L म्हणजेच काय, हे दोन्ही इक्वेशन आपण इक्वेट करू शकतो. Therefore we can write here it is y upon x minus a is equals to minus b upon a. ओके, आपल्याला इक्वेशन अशा पद्धतीने पाहिजे y बाय बी प्लस एक्स बाय ए किंवा एक्स बाय ए प्लस वाय बाय बी. मग मी या ठिकाणी काय करतो, हा जो बी होता तो या साईडला ट्रान्सफर करतो आणि एक्स मायनस एची पूर्ण टर्म त्या साईडलाच ट्रान्सफर करतो. मीन्स दिस कॅन बी रिटन ॲज वाय अपॉन मायनस बी दॅट इज इक्वल्स टू, हा एक्स मायनस ए तिथे न्यूमरेटरमध्ये जाईल, मीन्स एक्स मायनस ए डिवायडेड बाय ए. ओके, आफ्टर दॅट इज इक्वल्स टू, हा ए जर आपण दोघांनाही सेपरेट केला तर ते लिहिता येईल एक्स बाय ए मायनस ए अपॉन ए. ओके, दिस ए विल गेट कॅन्सल, मीन्स इट इज रिटन ॲज एक्स बाय ए मायनस 1 अँड दिस ऑल्सो कॅन बी रिटन ॲज मायनस ऑफ वाय बाय बी. ओके, परत एकदा मी अशा पद्धतीने दिसण्यासाठी हा मायनस वाय बाय बी म्हणजे ही पूर्ण टर्म त्या साईडला ट्रान्सफर करतो आणि मायनस 1 या साईडला ट्रान्सफर करतो. देअरफॉर दिस बिकम्स, तो मायनस 1 जर या साईडला ट्रान्सफर झाला तर इट इज 1 इज इक्वल्स टू एक्स बाय ए, हा मायनस वाय बाय बी ट्रान्सफर केला तर तो असता प्लस वाय बाय बी. ओके, आणि स्ट्रेट फॉरवर्ड जर इक्वेशन लिहायचं असेल म्हणजे अशा फॉर्ममध्ये एक्स बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल्स टू 1, तर फक्तच हा 1 या साईडला न लिहिता तो या साईडला लिहिला तरीसुद्धा चालतो. दॅट इज अवर रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन इन डबल इंटरसेप्ट फॉर्म. ओके, दिस इज अवर रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन इन डबल इंटरसेप्ट फॉर्म. म्हणजेच काय, एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट दिले असतील तर आपण एखाद्या लाईनचे इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये अशा पद्धतीने लिहिणार आहे. ओके, नाव द नेक्स्ट एक्झाम्पल इज ऑब्टेन द इक्वेशन ऑफ लाईन विच मेक्स इंटरसेप्ट्स 3 and 4 ऑन दी कोऑर्डिनेट ॲक्सिस. ओके, म्हणजेच काय, तुम्हाला एखाद्या लाईनचे दोन्ही इंटरसेप्ट दिलेले आहेत. लेट अस सपोज दॅट एक्स इंटरसेप्ट इज 3 अँड वाय इंटरसेप्ट इज 4. ओके, असे दोन्ही इंटरसेप्ट दिले असतील तर त्या लाईनचं आपल्याला इक्वेशन लिहायचं. आत्ताच आपण स्टँडर्ड फॉर्म लर्न केला होता की जर समजा एक्स इंटरसेप्ट हा स्मॉल ए असेल आणि एखाद्या लाईनचा वाय इंटरसेप्ट हा स्मॉल बी असेल तर त्या लाईनचं इक्वेशन हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये अशा पद्धतीने लिहिता येतं, दॅट इज एक्स बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल्स टू 1. ओके, तर पहा की आता या प्रॉब्लेममध्ये आपल्याला दोन्ही इंटरसेप्ट दिलेले आहेत. फर्स्ट इंटरसेप्ट इज 3 अँड सेकंड इंटरसेप्ट इज 4. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल वी नोट देम ॲज एक्स इंटरसेप्ट इक्वल्स टू, or we can say that x intercept is given, that x intercept is denoted by small a whose value is given 3. Okay, and similarly we know the y intercept. What is that y intercept? Y intercept is also given. Y intercept is nothing but the 4, therefore we write here b is equals to 4. ओके, आता इंटरसेप्ट जर माहीत झाले तर आपण त्या लाईनचं इक्वेशन सुद्धा लिहू शकतो. इज स्टँडर्ड फॉर्म इज एक्स बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल्स टू 1. म्हणजे आपलं पुढचं काम काय असणार आहे की फक्त या इक्वेशनमध्ये व्हॅल्यूज पुटअप करा. मीन्स व्हॉट वी कॅन से दॅट हियर एक्स बाय 3 ओके प्लस इट इज वाय बाय 4 इज इक्वल्स टू 1. अँड इफ वी क्रॉस मल्टिप्लाय दिस, ओके, किंवा आपल्याला स्टँडर्ड किंवा जनरल फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर आपण कॅल्क्युलेशन्स घेत असतो. तर इफ वी मल्टिप्लाय दिस 4, we multiply this x by 4 and y by 3, therefore this becomes, it is 4x plus 3y divided by 3 into 4 are nothing but the 12, that is equals to 1. And if we transfer this 12 on RHL, therefore it is equals to, we transfer this 12 on RHS, then we get 4x plus 3y is equals to 12 into 1 is 12, and we transfer this 12 again on left hand side, means it is 4x plus 3y minus 12 is equals to 0, and this is the required equation of straight line. Or next standard form is normal form. Okay, म्हणजे इक्वेशन ऑफ लाईन इन नॉर्मल फॉर्म. नॉर्मल फॉर्ममध्ये जर लाईन असेल किंवा एखादी लाईन परपेंडिक्युलर असेल दुसऱ्या एखाद्या लाईन सेगमेंटला तर त्या लाईनचं सुद्धा इक्वेशन लिहिता येतं. म्हणजे या ठिकाणी कॅपिटल एल इज द लाईन विच इज परपेंडिक्युलर टू द लाईन सेगमेंट ओ एन, और वी कॅन से दॅट ओ एन इज परपेंडिक्युलर टू द लाईन एल. ओके, इन दिस केस we can write its equation. Okay, let us first of all we take its information, that is let capital L be the line. Okay,
capital L be a line and segment ON is perpendicular, or we can say that perpendicular is called as the normal, draw from the origin. Okay, L is the line and we draw a perpendicular, that perpendicular is ON and this ON is called as the normal. Okay, after that what we can say that now let us suppose that ON is nothing but the perpendicular distance, and this distance is given by small p, means length of ON is always small p. After that ON makes an angle of alpha with the positive x-axis and it is in terms of positive direction. Okay, again if ON is P and ray ON makes an angle alpha with positive x-axis, then we have to find the equation of line L. Okay, आता तर equation of line L find out करण्यासाठी आपण काही terms calculate करणार आहे. After that we find the equation of line L in normal form. Okay, let us check the coordinate of this point. Capital N is P cos alpha and P sin alpha. Okay, it is like this, x is equals to आठवत असेल तर r cos theta and y is equals to r sin theta. हे coordinate आपण find out करायचो ट्रिग्नोमेट्रीमध्ये, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सर्कल असायचं, सर्कलमध्ये आपण त्याला असं घेत असतो, एक्स इज इक्वल्स टू आर कॉस थिटा, वाय इज इक्वल्स टू आर साइन थिटा. दिस इज द कन्वर्शन ऑफ कार्टेशियन कोऑर्डिनेट इन टर्म्स ऑफ पोलर कोऑर्डिनेट. ओके, तर पोलर कोऑर्डिनेट असे लिहिता येतात. पण मग या ठिकाणी काय झालेलं आहे, या पॉईंट एनचे आपल्याला जर कोऑर्डिनेट लिहायचे असतील तर एक प्रकारे रेडियस म्हणजे आरचं काम हा स्मॉल पी करतो आणि अँगलचं काम अल्फा करतो. म्हणजेच काय, रेडियस आणि अँगल किंवा आर आणि थीटा माहीत असतील तर आपण कार्टेशियन कोऑर्डिनेटला फाइंड आउट करू शकतो. अँड देअरफॉर द कार्टेशियन कोऑर्डिनेट ऑफ दॅट कॅपिटल एन आर रिटन इन टर्म्स ऑफ पी कॉस अल्फा. मी या ठिकाणी नोट डाऊन करतोय, इट इज पी कॉस अल्फा, इट इज पी साइन अल्फा. ओके, बिकॉज ऑफ P is nothing but the R and theta is nothing but the alpha. या प्रकारे आपण ते कोऑर्डिनेट कॅल्क्युलेट करू शकतो. ओके, आफ्टर दॅट टू फाइंड द इक्वेशन ऑफ लाइन L आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन माहीत पाहिजे. मग सध्या जर विचार केला तर या लाइन L बद्दल मी असं सांगू शकतो की दिस लाइन कॅपिटल L इज पासिंग थ्रू द पॉईंट कॅपिटल N. म्हणजे सध्या इन्फॉर्मेशन एवढीच आहे की ही लाइन L या N या पॉईंटमधून पास होते. मग आफ्टर दॅट वी हॅव टू फाइंड द इक्वेशन ऑफ दॅट लाइन L. मग जर समजा एखादी लाइन ज्या पॉईंटमधून पास होते तो पॉईंट माहीत असेल आणि त्या लाइनचा जर स्लोप माहीत असेल तर आपण त्या लाइनचं इक्वेशन सुद्धा तयार करू शकतो. म्हणजे या ठिकाणी पॉईंट तर माहीत आहे, मग आपल्याला गरज कशाची, आता स्लोपची. मग आधी काय करावं लागेल, कॅपिटल L या लाइनचा आपल्याला स्लोप सुद्धा कॅल्क्युलेट करावं लागेल. मग स्लोप कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण एक कंडिशन वापरणार आहे की जर दोन लाइन्स एकमेकींना परपेंडिक्युलर असतील तर त्या दोन लाइनच्या स्लोपचा प्रोडक्ट हा -1 असतो. म्हणजे m1 m2 इज इक्वल्स टू -1 मीन्स इफ m1 इज द स्लोप ऑफ फर्स्ट लाइन, m2 इज द स्लोप ऑफ सेकंड लाइन and these two lines are perpendicular, then the product of their slope is always -1. Therefore we can say that the ON is perpendicular to the line L, means slope of ON and the slope of L into slope of L is equals to -1. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला जर कोणत्याही एखाद्या लाईनचा स्लोप मिळाला तर आपण Lचा स्लोप कॅल्क्युलेट करू शकतो. मीन्स या ठिकाणी आपण आता सध्या जर ON या लाईन सेगमेंटचा विचार केला तर ON इज अ लाईन सेगमेंट विच जॉईन्स टू पॉईंट दॅट इज कॅपिटल N अँड कॅपिटल O. ओके, आणि दोघांचे कोऑर्डिनेट माहीत आहेत. मग असा जर लाईन सेगमेंट असेल तर आपण त्याचा स्लोप कॅल्क्युलेट करू शकतो बाय युजिंग स्लोप फॉर्म्युला. स्लोप फॉर्म्युला काय होता आपल्याकडे, तो सर्वांना माहिती आहे, y2 - y1 अपॉन x2 - x1. मग या ठिकाणी y2 - y1 x1 y1 मी ओरिजिनला म्हणतोय आणि x2 y2 मी n या पॉईंटला म्हणतोय. तर आपण या ठिकाणी या ONचा स्लोप कॅल्क्युलेट करू शकतो. तो अशा पद्धतीने स्लोप ऑफ ON बिकम्स y2 म्हणजेच काय, p इंटू साइन अल्फा. ओके, मायनस y1 म्हणजेच काय, ओरिजिनचा कोऑर्डिनेट दॅट इज 0 अगेन होल डिवायडेड बाय x2 - x1. x2 मीन्स इट इज p cos अल्फा मायनस x1 p cos अल्फा मायनस x1 मीन्स इट इज 0. ओके, मीन्स p sin अल्फा divided by it is p cos alpha. Again this pp will get cancel and sin upon cos becomes tan. Therefore this is tan alpha, means the slope of line segment ON is tan alpha. Now our requirement is to find the slope of line capital L. Okay, therefore what we can say that line L and line segment ON are the perpendicular to each other. Therefore by condition that if two lines are perpendicular to
each other then the product of their slope, म्हणजेच मी असं लिहू शकतो slope of ON and slope of L is equals to the -1, means slope of ON into slope of L is again equals to -1. Therefore what we can say that slope of L is equals to -1 divided by slope of ON. And now what is the slope of ON? Already calculate केला, that is tan alpha, means it is -1 upon tan alpha, and all of we know that the reciprocal of tan means 1 upon tan alpha is always the formula that is minus cot alpha. Okay, this is nothing but the slope of line L. Okay, after that now we can find the equation of line L. कारण काय पाहता, आपल्याला या लाईन L चा स्लोप सुद्धा माहीत झाला, स्लोप किती आहे मायनस कॉट अल्फा, आणि ही लाईन पास होते पी कॉस अल्फा आणि पी साइन अल्फा या पॉईंटमधून, म्हणजेच एन या पॉईंटमधून. जर समजा एखाद्या लाईनबद्दल अशी माहिती असेल की ती लाईन ज्या पॉईंटमधून पास होते तो पॉईंट आणि त्या लाईनचा स्लोप जर माहीत असेल तर बाय युजिंग स्लोप पॉईंट फॉर्म वी कॅन राईट द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. मीन्स हियर नाउ वी कॅन राईट द इक्वेशन ऑफ लाईन कैपिटल L because already we have know that the slope of line L is minus cot alpha and the line L is passing through the point capital N. आता आपल्याला जी इन्फॉर्मेशन पाहिजे होती की लाईन L चे इक्वेशन लिहिण्यासाठी ते सगळ्या कंडिशन्स आपल्याला मिळालेल्या आहेत, बिकॉज लाईन L is passing through the point capital N and it has slope, that slope is minus cot alpha. Okay, therefore by using slope point form काय होता लक्ष द्या. Okay, we know the slope point form. मी डायरेक्टली फॉर्म्युला लिहितो स्लोप पॉईंट फॉर्मचा. ओके, स्लोप पॉईंट फॉर्म असा होता की y मायनस y1 इज इक्वल्स टू, ओके, स्लोप पॉईंट फॉर्म अशा पद्धतीने होता y मायनस y1 इज इक्वल्स टू m इंटू x मायनस x1. ओके, तर बाय युजिंग स्लोप पॉईंट फॉर्म नाउ वी कॅन कन्स्ट्रक्ट द इक्वेशन ऑफ लाईन कॅपिटल L. ओके, अँड विच इज इन टर्म्स ऑफ द नॉर्मल फॉर्म. तर नॉर्मल फॉर्ममध्ये येण्यासाठी लक्ष द्या. आता x1 y1 म्हणजेच काय, जो पॉईंट दिलेला असतो तो आपल्याकडे x1 y1 म्हणून आपण ट्रेट करतो. आफ्टर दॅट जो स्लोप असतो दॅट स्लोप इज ऑलवेज नथिंग बट द स्मॉल m, म्हणजेच mची किंमत मायनस कॉट अल्फा रिप्लेस करा आणि x1 y1 रिप्लेस करा तुम्ही पी कॉस अल्फा आणि पी साइन अल्फा. ओके, देअरफॉर इट इज y मायनस व्हॉट इज दॅट y1 इज p टाइम्स साइन अल्फा, मीन्स वी राइट हियर इट इज p साइन अल्फा. ओके, that is equals to small m is nothing but the minus cot alpha into x minus what is the x1 is p cos alpha. Okay, this is the equation here. Again now cot alpha is nothing but we know that we convert this in terms of sin and cos, therefore we write here y minus p sin alpha is equals to cot alpha किती, cot alpha लिहिता येतो cos alpha upon sin alpha in bracket it is x minus p cos alpha. Okay, it is x minus p times cos alpha. And now if we solve this equation we get the required equation of line in normal form. ते अशा पद्धतीने हा sin alpha मी या साईडला ट्रान्सफर करतो. इट इज sin alpha into y minus p sin alpha that is equals to minus cos alpha into okay x minus p cos alpha. ओके, कॅल्क्युलेशनच करायचे आहेत. मल्टिप्लाय बाय साइन अल्फा इन दिस ब्रॅकेट अँड मल्टिप्लाय बाय कॉस अल्फा इन दिस ब्रॅकेट. ओके, दिस बिकम साइन अल्फा इंटू वाय, मीन्स इट इज वाय इंटू साइन अल्फा. ओके, मायनस मल्टिप्लाय केलं तर मायनस पी इंटू साइन बिकम्स साइन स्क्वेअर दॅट इज अल्फा इक्वल्स टू मायनस इंटू प्लस इट इज मायनस एक्स इंटू कॉस अल्फा बिकम्स मायनस एक्स कॉस अल्फा. ओके, मायनस मायनस बिकम्स प्लस पी इंटू cos into cos is again cos square alpha. Okay, means it is minus x cos alpha plus p into cos square alpha. After that we transfer this minus x cos alpha on LHS and minus p sin square alpha on RHS. Then we get here minus x cos alpha या साईडला ट्रान्सफर केला तर तो प्लस होतो, मीन्स इट इज x cos alpha प्लस y into sin alpha that is equals to तो पी कॉस स्क्वेअर अल्फा ॲज इट इज तो जसाच्या तसाच ठेवू प्लस हा जो मायनस पी साइन स्क्वेअर अल्फा होता तो मी ट्रान्सफर करतो राईटला, देअरफॉर इट इज पी टाइम्स ऑफ साइन स्क्वेअर अल्फा. अँड इफ यू कॅल्क्युलेट दिस पी पी इज सेम, देअरफॉर टेक इट आउटसाइड इट बिकम्स कॉस स्क्वेअर अल्फा प्लस sin square alpha. Okay, and this is our fundamental identity, that is sin square theta plus cos square theta, which is equals to 1. Therefore it is p into 1, means it is equals to p, means
एक्स कॉस अल्फा प्लस वाय इंटू साइन अल्फा इज इक्वल्स टू पी इज द रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन इन नॉर्मल फॉर्म. पण यामध्ये हा अल्फा आणि हे पी तुम्हाला नोन पाहिजे. तर अल्फा म्हणजे काय, इन्क्लिनेशन ऑफ दॅट ओ एन मीन्स परपेंडिक्युलर, that is nothing but the alpha, and p is the perpendicular distance of that ON. Okay, and this is nothing but the standard form x cos alpha plus y sin alpha is equals to p. म्हणजे या टाईपच्या प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला काय दिलेलं असेल की जे परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं ओरिजिनपासून ते त्या लाईनपर्यंतचं हे तुम्हाला गिवन असेल, अँड आफ्टर दॅट इन्क्लिनेशन ऑफ दॅट परपेंडिक्युलर इज अगेन गिवन, दॅट इज द अल्फा. अल्फा म्हणजेच तो काहीतरी अँगल प्रोव्हाइड केला असेल. असं जर होत असेल तर आपण त्या लाईनचं इक्वेशनसुद्धा तयार करू शकतो. दॅट इक्वेशन इज एक्स कॉस अल्फा प्लस वाय साइन अल्फा इज इक्वल्स टू पी. नेक्स्ट एक्झाम्पल ऑन नॉर्मल फॉर्म इज नथिंग बट द परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द ओरिजिन टू द लाइन हॅज लेंथ 5 and perpendicular makes an angle of 30 degree with the positive direction of x axis. Find the equation of the line. ओके, म्हणजे या प्रॉब्लेममध्ये आपल्याला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे की जो परपेंडिक्युलर असतो तो काय करतो. या ठिकाणी मी डायग्राम घेतो, डायग्रामच्या वेने लवकर समजेल. ओके ओके, दिस इज द लाईन कॅपिटल एल. ओके, and its perpendicular distance from the origin is given which is nothing but the 5. ओके, means this perpendicular distance जे की आपण प्रूफमध्ये ओ एन म्हटलं होतं, म्हणजेच ओ एनची लेंथ तुम्हाला सध्या गिवन आहे किती, 5 युनिट्स. ओके, आफ्टर दॅट परपेंडिक्युलर मेक्स अन अँगल ऑफ 30 डिग्री विथ द पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. म्हणजे हा जो होता ओ एन काय करतो, पॉझिटिव्ह डायरेक्शन सोबत विथ द एक्स ॲक्सिस तो 30 डिग्रीचा अँगल तयार करतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जी रिक्वायरमेंट होती नॉर्मल फॉर्ममध्ये की आपल्याला अँगल आणि ते परपेंडिक्युलर डिस्टन्स माहीत पाहिजे होतं, ते माहीत असेल तर आपण नॉर्मल फॉर्ममध्ये त्या लाईनचं इक्वेशनसुद्धा लिहू शकतो. मीन्स अशा पद्धतीने या ठिकाणी परपेंडिक्युलर लेंथ किंवा आपण म्हणतो लेंथ ऑफ परपेंडिक्युलर तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. दॅट लेंथ ऑफ परपेंडिक्युलर आपण डिनोट करतो स्मॉल पी ने, दॅट इज गिवन विच इज 5 युनिट्स. अँड आफ्टर दॅट दुसरे एक इन्फॉर्मेशन दिलेली होती की जो अँगल असतो त्या परपेंडिक्युलरने तयार केलेला किंवा ओ एनने तयार केलेला अँगल विथ एक्स ॲक्सिस विच इज ऑल्सो गिवन विच इज द 30 डिग्री. अँड वी नो दॅट द इक्वेशन ऑफ लाईन, जर आता पी म्हणजेच परपेंडिक्युलर डिस्टन्स आणि तो अँगल जर माहीत असेल तर आपण नॉर्मल फॉर्ममध्ये लाईनचं इक्वेशन असं लिहितो, दॅट इज द इक्वेशन ऑफ लाईन इन नॉर्मल फॉर्म. ओके, मी त्याचा स्टँडर्ड फॉर्म आधी लिहून देतो, त्यानंतर आपण व्हॅल्यूज फक्त इक्वेशनमध्ये रिप्लेस करणार. ओके, तर स्टँडर्ड फॉर्म असा होता एक्स कॉस अल्फा प्लस y sin alpha that is equals to small p. Okay, this is the standard equation. After that आता आपल्याकडे अल्फा आणि पी या दोघांच्याही किमती ऑलरेडी अवेलेबल आहेत. मीन्स वी डायरेक्टली रिप्लेस दॅट व्हॅल्यू. इट इज एक्स इंटू कॉस ऑफ 30 डिग्री प्लस वाय इंटू साइन ऑफ 30 डिग्री दॅट इज इक्वल्स टू द परपेंडिक्युलर डिस्टन्स विच इज द 5 युनिट्स और इट इज नथिंग बट द 5. ओके, जे की दिलेलं होतं. आता आपल्याला कॉस 30ची आणि साइन 30च्या किमती पाहिजेत, ज्या की ऑलरेडी नोन असतील. इट इज एक्स इंटू कॉस 30ची किंमत असते √3/2. ओके, प्लस वाय इंटू साइन 30 इज ऑलवेज 1/2 दॅट इज इक्वल्स टू 5 युनिट्स. ओके, मी स्ट्रेट फॉरवर्ड लिहितो. इट इज √3/2 एक्स प्लस 1/2 मीन्स इट इज y/2. ओके, दॅट इज इक्वल्स टू 5. आता डिवाइडला 2 आहेत, मीन्स वी मल्टिप्लाय दिस इक्वेशन बाय 2, मल्टिप्लाइंग थ्रूआउट द इक्वेशन बाय 2. दिस 2 गेट कॅन्सल. इट रिमेन्स √3x प्लस √3x प्लस इट इज y दॅट इज इक्वल्स टू 5 इंटू 2. हे झाले असते आपल्याकडे 10 अँड दिस इज द √3x प्लस y इज इक्वल्स टू 10. किंवा आपण असे घेऊ शकतो √3x प्लस y मायनस 10 इज इक्वल्स टू 0. दिस इज कॉल्ड ॲज द इक्वेशन ऑफ लाईन इन स्टँडर्ड फॉर्म. ओके, तर अशा पद्धतीने आपण एक्झाम्पलसुद्धा सॉल्व करू शकतो नॉर्मल फॉर्ममध्ये. वॉज द अवर टुडेज व्हिडिओ लेक्चर. आणि उद्याचं जे व्हिडिओ लेक्चर येणार आहे त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक दॅट इज द जनरल इक्वेशन ऑफ ए लाईन. म्हणजे एखादी लाईन असेल तर त्या लाईनचं जनरल इक्वेशन ऑलरेडी मी तसं सांगितलं, पण परत एकदा ते जनरल इक्वेशन ऑफ ए लाईन आपण लर्न करणार. आणि हे जे स्टँडर्ड एक्झाम्पल घेतले होते, हे जे की आपण 12वीचं पेअर ऑफ स्ट्रेट लाईन स्टार्ट करतो त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या स्टँडर्ड फॉर्मचं गरज पडते. मग
त्यासाठी आपण हे सगळे स्टँडर्ड फॉर्म लर्न केले, पण एक्झाम्पलची प्रॅक्टिस बाकी आहे म्हणून मी परत एक व्हिडिओ लेक्चर या टॉपिकवर बनवतो, ते फक्त एक्झाम्पलसाठी आणि जनरल इक्वेशन ऑफ लाईनसाठी. ओके, त्यानंतर आपण लगेच 12th दॅट इज 12thचं नेक्स्ट चॅप्टर दॅट इज द पेअर ऑफ स्ट्रेट लाईन हे आपण कंप्लीट करणार. आणि जेही टॉपिक राहिले असतील समजा ते टॉपिक JEE CET किंवा JEEच्या दृष्टिकोनातून स्ट्रेट लाईनचे जेही पॉईंट रिमेनिंग असतील ते आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन कंप्लीट झाल्यानंतर कंटिन्यू करणार. ओके.